ठीक आहे ना खाली पक्की पकडतो की नाही झालं काय सुरू बापरे आकाशपाळणा मित्रांनो आज दिनांक 12 जानेवारी 2026 आहे आज तर इथं आलेलो आता माझ्या बहिणीचे मुलगा आहे काय नाही तुझं महेश आम्ही दोघं हां महेश आम्ही आता आकाशपाळण्यात बसवलो आहे आणि दुसरे ते लेकर खाली येतं त्या दुसऱ्या पाण्यामध्ये ते साईडला ते आता सध्या रिकामा असल्यामुळे त्यांनी अलग अलग ठिकाणी बसवलेलं आहे प्रत्येकाला बॅलन्स राहण्यासाठी बघू शकता तुम्ही खूप सारा मोठा इथं आकाशपाळणा हिवराश्रम विवेकानंद नगरमध्ये यात्रा भरलेली होती त्याच्या निमित्ताने इथं बघा किती यात्रा इथं भरलेली या ठिकाणी ते आकाशपाळणे मोठाले